काय तुम्ही पण असं विचार करतात की कोणाची आठवण आली की हिचकी येते? तर तुम्ही चुकीचे आहात, कारण हिकअप म्हणजे हिचकी. तुमच्या पेटमध्ये असलेल्या डायफ्रॅगमचे अबनॉर्मल मार्गाने कॉन्ट्रॅक्शन म्हणजे अकळण्यामुळे येते. हे तुमचं डायफ्रॅम आहे आणि हे असं कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होऊन श्वास घेतो. डायफ्रॅमच्या सोबत तुमच्या व्होकल कोर्डची ग्लोटिक मसल्स पण खुलते आणि बंद होते. इन शॉर्ट, डायफ्रॅम, लंग्स आणि ग्लोटिक मसल ताळमेळाने काम करतात. परंतु कधी कधी तुमचं डायफ्रॅम नीट कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स नाही करत, कारण तुम्ही फास्ट जेवण करता किंवा जास्त कार्बोनिक ड्रिंक्स पितात. तेव्हा तुमच्या डायफ्रॅमच्या खालील स्टमक असं फुलतो. स्टमकच्या फुलण्याने तुमच्या डायफ्रॅमला काम करण्यासाठी नीट स्पेस नाही भेटत. यांनी डायफ्रॅम कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स करत नाही, म्हणून तुमच्या डायफ्रॅम आणि ग्लोटिक्स मसल्सचा ताळमेळ डिस्टर्ब होऊन जाते. आता हे ग्लोटिक्स मसल्स श्वास घेताना आपोआप क्लोज आणि ओपन होत असते. ग्लोटिक्स मसल्स सडन क्लोज होताना ऑक्सिजन नीट घेत नाही, म्हणून आपल्याला हिचकी येते.